आता याचा अर्थ सांगा. मोरी नावाचा एक भला मोठा मासा समुद्रामध्ये मिळतो. तो धरून आणावा आणि त्याचे काय करावे ठाऊ काय करावं? मोरी आणावी होती त्याची करावी शाकोती, त्याची करावी शाकोती, त्याची करावी शाकोती. ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य त्यापैकी वर्ण विचारतो. मुला तुझ्या माझ्या बाहेर काढून दाखवतेस. अरे काय सांगतो मी तुम्हा त्याच्या मुला स्मरण नको ते पहिली सुचते. बघ बाहेर काढून म्हणजे हे बघ हे काय म्हणजे तुम्ही ब्राह्मण आहात. बरं. तर तुमचं गोत्र? मला व्यंकटेश स्तोत्र येते. तुझ्या ती मुंडा बघूया स्तोत्र. स्तोत्र नव्हे हो, गोत्र विचारलं मी. गोत्र. गोत्र गोत्र मी सांग. आम्ही ब्राह्मण अग्निहोत्री सध्या झालो एक धोत्री, तेही खाल्ले उंदराने मध्यरात्री, शास्त्री कधी दिसू नये. हे झालं तुमचं गोत्र. श्री केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः, श्री सिद्धिविनायकाय नमः. आणि या कुल्ले नमो नमः. आता सगळे जण का म्हणतात तेच नमो नमः. हा आता पुढे संकल्प करणार. ते पूजेचे साहित्यच काय म्हणे? काय नाही ते तू हवे ते मज विचार, मी तुझ देतो. हे लक्षणाचे बरे आहे. हा याच्या पहिली अक्षता नाही. अक्षता नाही. अक्षता हे सोसायटीमध्ये रेशन कार्डाशिवाय मिळत नाही. हल्ली तेही चांगले असत नाही. अक्षतां समर्पयामि. चंदन, फुला, पाणी. चंदन आहे घाटावरती. पूर्वी वीरप्पन आणून देत होता वर्षानुवर्षे, आता तोही मेला. चंदनम समर्पयामि. पाणी पाणी आहे खाली तळ्यावरती. स्नानम समर्पयामि. हो पूजा झाली. पूजा झाली? हो. पुराण. कुराण आणि काय रे कुराण जेवण आहे ते कुराण बघायला लागले. हे बडीवणार मरे आम्हाला सगळे. पुराण. हा तू प्राण सोड, मी क्रिया हा, करतो. तू प्राण सोड, मी क्रिया करू. असे काय तू माझ्यापेक्षा मोठा माने, तू प्राण सोड. अरे आता का उलटा आलाय. मुलांनी प्राण सोडायचा आणि बापाने त्याची क्रिया करायची. मी जीव गेला तरी प्राण सोडणार नाही असे म्हणतो. हा बरे. 40 आणल्या मरे. 40 नाही मग ते पाठ आहे. मध्ये मध्ये चुकल्यास तू शिकतो. ओ आई ओ ये ओ मा. अरे मध्ये मध्ये कशात चुकवतो. हा चित्रबोध. हा मी फार कुठे गेलो नव्हे. काय सारखे म्हणे चित्रबोध का म्हणतोय ते. श्री सरस्वते नमः, श्री गुरुभ्यो नमः, श्री नमः, श्री सिद्धिविनायकाय नमः. झाले हो पुराण झाले. हा आरती. आरती दाखवूया की पहिली नैवेद्य. नैवेद्य. हा नैवेद्य दाखवूया. हा नैवेद्य मी दाखवता. तूच ते जमायचे नाही. कशा? त्याचे दंत बी भग्न झाले. अरे दंत म्हणजे दात, ते त्याचे भग्न झाले बघ. ते असे त्या कुठून भरवावे लागणार. तेव्हा मी दाखवतो. हा काय दाखवतो रे त्या? इतका वेळ दाखवला. अरे त्या मस्त कुठून बनवा. अरे ना मात्र आले. काय अरे सांगतो काय झालं. अरे गिरी करा जेव्हा साहेबा पाव आणि वगैरे नुक बोलत करा तो आयचा आई बसून काय पुढल्या वर्षा परत येतो. हा बरं पाण्यावर छान म्हणून काय करत
हा आता आरती करूया आरती. मार इल्ले पोळ्या या मला पिता अरे बरे बरे अरे या मृदंगानं का मार दिला हो तू येता शेकारा काय शिकय म्हणता मारा सगळे तोंडारात मार तोंडारात मार तू किती पळयता वाजे वाजे माशा आणि वाजे म्हणे एक कितें आवाज इतले पयसले नेला तू इल्ले इल्ले वा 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 म्हाका एक सांग रे ओ म्हयनो खंयचो अरे कार्तिक मास कसले मास कार्तिक मास आणि तो तोंडावयली बॉब मारपाचो तो फुडें गेलो का फाटी येवपाचो आसा अरे तो पुढे गेला फुडें गेला आणि तो मोटेल्या पोटाचो तो होतया तोंडाचो तो केन्ना येतलो अरे तो गणेश चतुर्थी तो मास कधीचा गुजरून गेला आणि तू मगाशी त्यांना जे डाव दाखवले ते त्याही वाजवले केले वाजवले हो बरें आहा तर पळया तर आतां आनी कितें वाजयता तो जाल्यार शिवा शिवा रे महादेवा शिवा शिवा रे महादेवा शिवा शिवा रे महादेवा शिवा शिवा रे महादेवा अगाथो महाप्रतापी असुर करोनिया नागथोर वेद भूमी दुधर निघाला समुद्रा जळी ए बांगड्या बांगड्या ए बांगड्या अरे परत एकदा म्हण रे तू आयलो रे अरे दुष्टा दुःख भंजना अरे दुष्टा दुर्ज भंजना सारे हरी रे वेद तुझो शरणा आता करतो ते कंदना क्षण मात्र नाही झाले गेले बहुत दिवस झाले बांगडे नाही खाल्ले अवघट घपट बडबड माका येना म्हणतो कोण रे दिवस झाले वा बांगडे नाही आले वा वा अवघट घपट बडबड काढते वाजवे. वा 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 बरं मागलास की रे तू अगा ओ तुझा देव मदान झाला मगा अरे कशावरून काय झालं कशावरून ह्याने माझ्यावर फाट करून थापड मारले मगा ओ बारदेशकाराचा शिपाय एका हे त्या मामाला खोपेल वरून घाल बारदेशकराचा शिपाई कुठे आहे देव आहे तो निरखून बघ जरा पळयता आगा हे देवाक तुझे उजो पेटला मगा ओळे तो फडफडन मरतलो तेजेर हातात कोस होलो बारू उदक घाल ओकळ्यो कितू येले दिसता शी पळे पळे आ पोकळे आयलो मारकर यो यो तूच यो पळली यो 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 पळे आता पोळ्या कशे युद्ध करता तो नांगर हाडला तो याच्या पोटान घालपाचो आणि आत
आतड्यो अश्यो भायर काडपाच्यो कश्यो असो पोटान घालपाचो आनी आतड्यो अश्यो भायर काडपाच्यो म्हाज्या न्ही रे एजा पोटान चल ते पळय हांव हे लचाण पळयत न्ही हो जाग्यार हांगा व्हरना राव मातसो पळय लचा सॉरी ए चिचू ये चिचू आवय कशे मटका येता पळय कशे मटका येता पळय पळय कोण ती आय ती या परिस्थितीत देवाचे युद्ध ताका सांगा हे परिस्थितीन तुजे तेजे कडेन युद्ध करचें पडटलें हां आता युद्ध करपा सांगले न्ही युद्ध करतलो हांव यो रे यो तुमकां हो एपिसोड कसो लागलो तुमचे कमेंट्स तुमचे फीडबॅक मुजरत आमकां ह्या ईमेल पत्त्याचेर कळयात फुडल्या एपिसोडांत आमी तुमकां आनीक संस्कृती वेगळो इतिहास दाखयतले तो पर्यंत नमस्कार